ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी न्यूज 24 सह्याद्रीला आज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। सह्याद्री बुलेटिन मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन। नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री। पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये। शिवसेनेच्या दसऱ्या मेळाव्याची कालपासून जोरदार चर्चा सुरू आहे। याच मेळाव्यावरून भाजप आमदार नितेश राणे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली आहे। ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात केलेल्या भाषणानंतर आम्हाला आता उद्धवजींमध्ये राहुल गांधी स्पष्ट दिसू लागले आहेत, अशी टीका राणे यांनी यावेळी केली आहे। नितेश राणेंनी या संदर्भात ट्विट केलंय। केंद्रीय यंत्रणांच्या माध्यमातून महाविकास आघाडीतील नेत्यांना भाजपकडून लक्ष्य करण्यात येत असल्याच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात टीका केली होती। भाजपने हिम्मत असेल तर समोर येऊन मर्दासारखं लढावं असं उद्धव ठाकरे हे म्हणाले होते। या टीकेला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस हे म्हणाले आहेत की विरोधकांना नामोहरम करण्यासाठी सीबीआय ईडी सारख्या यंत्रणांचा वापर करण्याला पंतप्रधान मोदींचा विरोध आहे। ते या सगळ्यात कधीही लक्ष घालत नाहीत। भाजप हा लोकशाहीच्या मार्गाने चालणारा पक्ष असल्याचं ते यावेळी म्हणाले आहेत। गेल्या महिन्यात मराठवाड्यात पावसानं अक्षरशः कहर केलाय। लातूर जिल्हा सोयाबीनचं कोठार म्हणून ओळखला जातो, पण याच पावसानं महापुराचं रूप धारण केलं आणि होत्याचं नव्हतं झालंय। पण राज्य शासनाने जाहीर केलेली मदत अत्यंत कमी असल्याने औसा येथील भाजपाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी आज सकाळी औसा ते तुळजापूरच्या शेतकऱ्यांसह पायी यात्रा काढली आहे। सन 2019 मध्ये सरकारमध्ये असलेली व्यक्ती हेक्टरी 50 रुपयांची मदत असं सांगत होते, आता त्यांनी फक्त हेक्टरी 10 रुपयांची मदत केली आहे। शेतातील सोयाबीन काढण्यासाठी एका बॅगला 5000 मजुरी लागत आहे। रब्बी हंगामाची तयारी करायची आहे, आता शेतकरी अडचणीत आहे। याच राज्य सरकारला आई तुळजा भवानीने सुबुद्धी द्यावी यासाठी ही पाययात्रा काढली असल्याचं आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितलं आहे। पहिली याचिका अशी आहे की मागच्या महिन्यामध्ये पाऊस कमी झाला होता, 25 दिवस कंटिन्यू पाऊस नव्हता, त्यावेळेस विमा कंपनीने राज्य सरकारमध्ये जे अटी शर्ती आहेत त्यातली एक शर्त अशी आहे की अपेक्षित उत्पन्नामध्ये 50% घट दिवसून येत असताना 25% आगाऊ रक्कम विम्याची द्यावी असा एक नियम आहे। मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं, जिल्हाधिकाऱ्यांनी माझ्या पत्राची दखल घेतली, त्यांनी कंपनीला पत्र लिहिलं, कंपनी इतकी मुजोर आहे त्यांनी कलेक्टरला पत्र लिहिलं आहे की आम्ही देऊ शकत नाही म्हणून। छत्तीसगड राज्यातील डोंगरगड येथे माँ बमलेश्वरी देवीच्या दर्शनासाठी जाताना भरधाव कार क्रमांक MH 36Z8399 ही झाडावर आदळून झालेल्या अपघातामध्ये भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील निलजभुज येथील एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील सरांडी येथे घडली आहे। दसऱ्याच्या दिवशी झालेल्या या अपघाताने निलजभुज गावावर शोककळा पसरली आहे। रूपचंद पचघरे असं मृतकाचं नाव असून कार चालक संतोष पचघरे, अक्षय माटे, गुड्डू कांबळे आणि निलेश बाते यांचा गंभीर जखमींमध्ये समावेश आहे। हे सर्वजण निलजभुज येथील रहिवासी असून जखमींपैकी 3 जणांना भंडाऱ्यातील जिल्हा रुग्णालय तर निलेशला गोंदिया येथे उपचारासाठी हलवण्यात आलंय। राज्यस्तरीय पात्रता परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने 37वी सेट परीक्षा 26 सप्टेंबर 2021 रोजी महाराष्ट्र आणि गोव्यातील 19 शहरातील 220 परीक्षा केंद्रांवर घेण्यात आली आहे। सेट परीक्षेची प्राथमिक उत्तर तालिका 18 ऑक्टोबर 2021 जाहीर होणार असून प्राथमिक उत्तर तालिकेबाबत तसेच सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेबाबत काही सूचना अथवा तक्रारी असल्यास विद्यापीठाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन फॉर्म आवश्यक त्या पुराव्यासह आणि शुल्कासह सादर करावा असं आवाहन सेट विभागाकडून करण्यात आलं आहे। सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती। रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, न्यूज 24 सह्याद्री। विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत। पाहुयात पुढील बातम्या। मागील अनेक दिवसांपासून एनसीबी विरुद्ध नवाब मलिक असा कलगीतुरा पाहायला मिळत आहे, त्यात आता नवाब मलिकांनी ट्विटच्या माध्यमातून सूचक इशारा दिला आहे।
कोण आहे फ्लेचर पटेल, त्याचा एनसीबी आणि त्यापैकी एका अधिकाऱ्याशी काय संबंध आहे याबाबतचा तपशील लवकरच येथे उघड करेन असं सांगत मलिकांनी फ्लेचर पटेलचा एक फोटो ट्विटमध्ये जोडला आहे. या फोटोत एक महिलाही दिसत आहे. नेमकी ही व्यक्ती कोण याची उत्कंठा सगळ्यांना लागली आहे. फ्लेचर पटेल हा एनसीबी अधिकारी समीर वानखेडे यांच्या ओळखीतला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मराठवाड्याप्रमाणेच अनेक जिल्ह्यातील खरीप पिकांचं पावसामुळे नुकसान झालेलं होतं. मात्र बार्शी तालुक्यातील 4 मंडळातील 48 गावातील पंचनामे हे वगळण्यात आले होते. मात्र यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार होतं. पिकांच्या नुकसानीशिवाय मदतीसाठी या गावचे शेतकरी हे पात्र झाले नसते. परंतु या 4 मंडळातील 48 गावातील पंचनामे करून घेण्याचे आदेश पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना दिले आहेत. त्यामुळे पंचनामे तर होणार असून नुकसान भरपाईबाबत काय होणार हे पाहावं लागणार आहे. ऑन ड्युटी पोलिसांवर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. यात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार गणेश डमाले हे गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. उल्हासनगरच्या कॅम्प 4 भागात गुरुवारी मध्यरात्री हा प्रकार घडला आहे. या ठिकाणी पैशाच्या व्यवहारातून दोन गटात तुंबळ हाणामारी सुरू होती. दोन्ही गटांनी एकमेकांवर हत्यारं उगारली होती. त्याचवेळी पोलीस अंमलदार गणेश डमाले आणि गणेश राठोड हे गस्तीवर होते. हाणामारीचा प्रकार बघून त्यांनी तो थांबवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र यावेळी त्यातील एका गटाने थेट पोलिसांवरच चाकूने वार करत त्यांना गंभीर जखमी केलाय. काही दिवसांपूर्वीच आरोग्य विभागानं कोणतीही पूर्वसूचना न देता आपली परीक्षा रद्द केली होती. कोरोनाच्या संकटात विद्यार्थी कसे तरी परीक्षा केंद्रावर पोहोचले होते, त्यांना माघारी पाठवलं होतं. सरकारी भरतीच्या परीक्षांमध्ये सावळा गोंधळ घालण्याची सवयच या सरकारला जडली आहे अशी घणाघाती टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. प्रशासनात आणि सरकारमध्ये कसलाच ताळमेळ नाही. सरकारच्या या गलथान कारभारामुळे स्वप्नील लोणकर सारख्या विद्यार्थ्याला जीव गमवावा लागलाय. पण या प्रस्थापितांचं सरकार निर्लज्जासारखं वावरत आहे असा घणाघात त्यांनी यावेळी केलाय. पुन्हा नव्यानं होणाऱ्या आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये सरकारनं पुन्हा गोंधळ घातलाय. एकाच तारखेला दोन परीक्षा वेगवेगळ्या दोन जिल्ह्यामध्ये ठेवलेल्या आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याच्या अधिकारापासून तुम्ही वंचित ठेवताय. विद्यार्थ्यांचा अधिकार तुम्ही नाकारताय. त्यांची संधी तुम्ही नाकारताय. हे वसुली सरकार मुळात नोकर भरती करत नाही आणि केलीच तर त्यामध्ये सावळा गोंधळ घालताय. ह्यांच्या गलथान कारभारामुळं, ह्यांच्या नाकर्तेपणामुळं स्वप्नील लोणकर सारख्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली तरी सुद्धा हे प्रस्थापितांचं सरकार निर्लज्जासारखं वावरतंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दसऱ्याचा शिमगा करून टाकलाय अशी घणाघाती टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. ठाकरे यांच्या भाषणानंतर पाटील यांनी लगेच पत्रकार परिषद घेऊन ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. यावेळी पाटील म्हणाले, ठाकरे हे राज्यातील विविध प्रश्नांवर बोलतील अशी अपेक्षा होती. मात्र त्यावर न बोलता त्यांनी केंद्राच्या नावाने शिमगा केलाय. शेतकरी पूरग्रस्त यांच्याविषयी त्यांनी एकही शब्द काढला नाही. शिवसेनेला अचानक राम मंदिर आणि हिंदुत्व आठवत आहे हे काहीतरी वेगळे संकेत देत आहे. स्वातंत्र्य लढ्यात संघ कुठे होता असं मुख्यमंत्री म्हणाले. मात्र असं विचारत असताना मुख्यमंत्र्यांना इतिहास माहिती असावा लागतो. स्वातंत्र्य काळात तुम्ही कुठे होता असा सवालही पाटील यांनी यावेळी केलाय. या बातमीसह सह्याद्री बुलेटिन मध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र पाहत राहा News24 सह्याद्री. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री.